नमस्ते, स्वागत आहे तुमचं निकम दीपा यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सुक्की छोलेची रेसिपी। अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात। मी एक वाटी इथे छोले घेतलेले आहेत। छोलेला मी रात्रभर छान असं भिजवून घेतलेले आहेत। छोले 6 ते 7 घंटे असे भिजवून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता छोलेचे असे डबल फुगतील। छान असे भिजवल्यावर छोले छान असे फुगून जातात। आता याला आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या लावून आपल्याला कुकरला 2 ते 3 शिट्ट्या लावून शिजवून घ्यायचं आहे। मी 1 ग्लास पाणी घालते, थोडंसं मीठ देखील घालायचं आहे। मी अर्धा टेबलस्पून मीठ घालते यात। आता कुकर बंद करून आपल्याला इथं 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत। त्यानंतर आपल्याला लागणारे साहित्य बघूयात। अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेलं आहे। एक छोटा कांदा असतो त्याला बारीक असं कापून घेतलेला आहे। एक टोमॅटो मोठा त्याची प्युरी करून घेतलेली आहे। आता छोले देखील आपले छान शिजून झालेले आहेत। तुम्ही बघू शकता छान असं मऊ शिजलेले आहेत छोले। एवढे आपल्याला मऊ ह्याचे छान शिजून घ्यायचे आहेत छोल्यांना। आता फोडणीची तयारी करूयात। कढई छान तपलेली आहे, त्यात 2 ते 3 मापले तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तेल घालून घ्यायचं आहे। मी 2 मापलं असं तेल घालणार आहे। तेल छान गरम झाल्यावर आपल्याला इथं जिरं घालायचं आहे, दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि तेजपत्ता घालायची। 3 असे तेजपत्ते घेतलेले आहे मी। आता इत्यादी साहित्य आपल्याला तेलात घालून घ्यायचं आहे। जिरं आता तडतडलं आहे, आता कांदा घालूयात। आता छान मिक्स करून घेऊयात, एकजीव करायचं आहे आपल्याला आणि याला ब्राऊन कलर येस्तोवर आपल्याला छान परतून देखील घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता कांद्याला ब्राऊन कलर येतोय। आता यात आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे। अद्रक लसूणच्या पेस्टला देखील छान आपल्याला ब्राऊन कलर येस्तोवर परतून घ्यायचा आहे। छान हलवतच राहायचं आहे आपल्याला, कारण कांदा कुठलाही असं जळला नाही पाहिजे। कांदा आता छान ब्राऊन झालेला आहे। आता मसाले बघूयात। मी धनिया पावडर घेतले, 1 टेबलस्पून हळद घेतले, अर्धा टेबलस्पून कांदा लसूण मसाला घेतला, 1 टेबलस्पून छोले मसाला घेतला, 1 टेबलस्पून आणि लाल तिखट घेतले 1.5 टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तुम्ही तर गरम मसाले देखील घालू शकता, पण गरम मसाला छोले मसाला टाकल्याने गरम मसाला टाकण्याची आवश्यकता नसते इथे। आता छान मसाला परतून घेऊयात। आता टोमॅटोची प्युरी आहे ती घालून घेऊयात। आपण कांदा आणि टोमॅटो हे आपले कच्चे असतात म्हणून आपल्याला ह्या प्युऱ्या छान अशा परतून घ्यायच्या असतात तेलात। तेलात जास्त परतवलं की त्याचा सुगंध जो कच्चा स्मेल असतो तो पूर्ण निघून जातो। टोमॅटोला 2 ते 3 मिनिटं अजून शिजून घ्यायचे आपल्याला। 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत। मसाल्याची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता खूप छान अशी परतलेली आहे। कलर देखील छान असं तेल सोडलेलं आहे। आता छोले टाकून घेऊयात। आता छान मिक्स करून घेऊयात। पूर्ण एकजीव करून घेते मी। तुम्ही बघू शकता मसाला पूर्ण एकजीव झालेला आहे। आता आपल्याला छान एकजीव करून आपल्याला 5 ते 7 मिनिटं याच्यावर झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे। छोले आपले शिजून झालेले आहेत, जास्त शिजवायची गरज नाही आहे इथं। फक्त 5 ते 7 मिनिटं मी छान असं शिजून घेते। आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत। छोले काढून झाकण काढून घेतलेलं आहे। यात थोडंसं आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे। कसुरी मेथी घालून पूर्ण मिक्स करून घेऊया। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे। कोथिंबीर घालून देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। छोलेची रेसिपी आपली इथे तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता खूप छान अशी कलर देखील आलेला आहे आणि खायला देखील खूप छान लागते।
अशी छोलेची रेसिपी नक्की घरी बनवून बघा. ही छोलेची भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी किंवा नानसोबत खाऊ शकता आणि भटुरेसोबत देखील खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी बनते ही रेसिपी. नक्की घरी बनवून बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंगसाठी.